ते सांगो तर बाबा मोटरसायकल कुठे गेनिक बोल ना. होय ना गेनिक बोल. काय बोल भी सांगो गला बरसो पण गेनिक बोलली ना गेन देला जोंद्रा बिकलार दान बिकलार पैसा मन आछे मात्र ना गेन देगुन तो येसु जनता पण गेनिक बोलतो. होय सांगो एसु गेनिक बोल तेबे सना जीव ऊपर पाराबाट लाइन मार के मोटरसाइकिल ने इंडी इंडी जीबू जीबून टोकी मन पण नाही पोटे. तू तो जानीस गाड़ी घोड़ा रोला लोग क्या का पोटबाय. आयतर का तो गेनिक बोल बोल बुचे तेबे तो पोटबाय ओतक दिन ले जीबुचे नाय पोटत गाड़ी गेन ले पोटबाय बे. होय सांगो मन जय तक भी तक गरबाड गेनिक बोल भी गेन देवाय कसन आले. होय सांगो जो तेबे मग पण भूक लागला बे. जो गेन के बोल बारात नो ना आहे. ए बाबा कळलं ना. मोटरसायकल कुठे गेनीस नाही ना सब घरी घरी गेन लायची आमरची घरी नाही देखीस. होय ना पिला नाही कांदा नाही कान गेन बू जोंद्रा पैसा देवता इदरी काम देला मला चिकांद वाटा जोंद्रा पैसा आणले गेन बीस ते दक नाही टक. होय ना कालिक जेव्हा जोंद्रा पैसा काजे आणले गेन बू गेनला सांगो नाही नुआ गाड़ी. खाली तू आणलू सांगो आज जो ते ऊपर पारा वाटे. ती बोलते रहीस तो मोटरसायकल आणले टोकी मन पोटबाय बोलते. होय आले जाई दुख पोटबाय कहन आले जो बोसा जो सांगो जो मोर सेटिंग आयलाच की नाही सांगो. आयलाचे ए सांगो मोठा आयलाच की नाही ना देखी दका दका नाही दे तोरटात कार मामा घरे गला उदलिया सते गला ना तर बुटकी डार्लिंग आते लास्ट याचे नाही देखी. आचे काय नुकना ने मुना हाय दकी काय के तो दक बिचीस दुईटा कुटा माटिया उठला की नाही ना दका नाही दे कुटा मन नु आत भोको आटा तर बो मनात. हो मोरटा तो कुटा नु आहे टावर कुटा आहे. हो मॅडम मन बोलाचास की नाही. काय बोलला हरे डेढ़ कुटिया मन इबू बारे काय बोलते रेल की तुम्हार नंबर किन देवास की काय का नंबर ओय ते नंबर आबा गो दुकानदारला ना अरे मांगू असता नंबर इटा गोड जंगल और डायनी आहे रे मारन जो सांगो ई डायनी मन करना आहे बे घरोर लोग विवाह करी आन देले ताके सेटिंग करबू. हैं तू यार विवाह करी आण दिला टकार सेटिंग करू असता. मा डेंजर सांगू तू विवाह करी आन दिला पण सेटिंग करू असता अरे ने होय नी का ना सेटिंग करबी. सांगो पागल ही गला.